हॅलो डिअर स्टुडंट, मी गुणवंत माळी स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. 12वीच्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांसाठी घेऊन आलोय MHT-CET क्रॅश कोर्स, ज्याचं नाव आहे केम बूस्टर बॅच MHT-CET 2021. सो स्टुडंट्स, सगळ्यांना माहितीच आहे की आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अगदी फ्री ऑफ कॉस्ट तुमच्यासाठी MHT-CET क्रॅश कोर्स रन करतोय. सो या क्रॅश कोर्ससाठी तुम्हाला कुठला एकही रुपया पे करायचा नाही आहे स्टुडंट्स. अगदी म्हणजे अगदी फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला हा कोर्स मिळणार आहे. सो यासाठी फक्त करायचं काय आहे, तर तुम्हाला डेली लेक्चर्स अटेंड करायचे आहे. आणि या क्रॅश कोर्सचं नाव तर तुम्हाला माहितीच आहे, केम बूस्टर बॅच. ओके. सो स्टुडंट्स, आपण कोर्स लॉन्च केल्यापासून खूप साऱ्या स्टुडंट्सचे कमेंट्स येत आहेत की सर, आपण शेड्यूल कधीपासून स्टार्ट करतोय, आपला लेक्चर टायमिंग काय असणार आहे, आपण कुठले कुठले टॉपिक्स यामध्ये कव्हर करणार आहोत. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे घेऊन आपण आलोय या व्हिडिओमध्ये. सो स्टुडंट्स, चला वेळ न घालवता आपण टॉपिक्सला स्टार्ट करूया. सो आपला जो पहिला क्वेश्चन होता, दॅट इज नथिंग बट लेक्चर टायमिंग काय असणार आहे. सो सांगायला नक्कीच आवडेल की आपण आपले जे लेक्चर टाइम्स आहेत ते दोन वेने आपण कंडक्ट करणार आहोत. एक असणार आहे आपलं मॉर्निंग सेशन, तर दुसरं असणार आहे इव्हिनिंग सेशन. मॉर्निंग सेशन आपण 11 AM ला स्टार्ट करणार, तर इव्हिनिंग सेशन आपण 6 PM ला स्टार्ट करणार. तर या प्रत्येक सेशनमध्ये दोन वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण कंडक्ट करत आहोत स्टुडंट्स. चला आपण पहिल्यांदा मॉर्निंग सेशन्स काय ते समजून घेऊ. आपला जो मॉर्निंग सेशन असणार आहे, तो मॉर्निंग सेशन 11 AM ला स्टार्ट होणार. त्यामध्ये आपण शॉर्ट व्हिडिओ आणि डेली प्रॅक्टिस असाइनमेंट प्रोव्हाइड करणार आहोत. सो शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला छोटे छोटे फॉर्म्युलेज किंवा आपल्या टेक्स्टबुकमध्ये MHT-CET पॉईंट ऑफ व्ह्यूने जी थिअरी दिलेली आहे, ती थिअरी आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. यासाठी तुम्हाला लागणारे फॉर्म्युलेज, इम्पॉर्टंट रिॲक्शन्स, इम्पॉर्टंट डायग्राम्स किंवा जे काही टॉपिक्स आपल्याला MHT-CET साठी खूप इम्पॉर्टंट आहेत, असे टॉपिक्स आपण या शॉर्ट व्हिडिओमध्ये कंडक्ट करून घेणार आहोत. सोबतच तुम्हाला डेली एक प्रॅक्टिस असाइनमेंट प्रोव्हाइड केली जाईल, दॅट इज नथिंग बट DPA. ही DPA तुम्हाला डेली सॉल्व्ह करायची स्टुडंट्स, कारण की यामध्ये असणारे MCQs हे खूप सुंदर आणि इम्पॉर्टंट MCQ मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. सो 11च्या सेशनमध्ये तुम्हाला कळालंय काय झालंय. 11च्या सेशनमध्ये आपण शॉर्ट व्हिडिओ, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण थिअरी MHT-CET पॉईंट ऑफ व्ह्यूने प्रोव्हाइड केली जाईल. सोबतच एक असाइनमेंट प्रोव्हाइड केली जाईल, जिला आपण DPA म्हणणार आहे. आणि इव्हिनिंग सेशनमध्ये आपण काय घेणार, तर इव्हिनिंग सेशनमध्ये आपण लाईव्ह MCQs घेणार. सो लाईव्ह MCQ सॉल्व्ह करत असताना तुम्ही जी दिवसभरामध्ये असाइनमेंट सॉल्व्ह केली आहे स्टुडंट्स, ती संपूर्ण असाइनमेंट मी तुम्हाला सॉल्व्ह करून देणार. त्यासोबतच आपण एक्स्ट्रा MCQs देखील कंडक्ट करून घेणार आहोत. सो इव्हिनिंग सेशन हे आपलं लाईव्ह सेशन असणार आहे, तर मॉर्निंग सेशन हे आपलं रेकॉर्डेड सेशन असणार आहे. रेकॉर्डेड सेशन यासाठी असेल स्टुडंट्स, कारण की तो व्हिडिओ तुम्ही कंटिन्युअसली बघू शकतात. पुन्हा पुन्हा बघून तुम्ही ती थिअरी लेक्चर्स कंडक्ट करू शकतात. पुन्हा पुन्हा तुमच्या कन्सेप्ट्स क्लिअर करू शकतात, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही DPA सॉल्व्ह करणार त्यावेळेस तुम्हाला ते इझिली सॉल्व्ह करता येईल. सो त्यासाठी आपण एक रेकॉर्डेड सेशन विदाउट डिस्टर्बन्स आपण ते प्रोव्हाइड करणार आहोत. सोबतच आणि इव्हिनिंगला तर आपण लाईव्ह MCQs तर कंडक्टच करणार आहोत. नेक्स्ट आहे दॅट इज नथिंग बट शेड्यूल. आपलं शेड्यूल कसं असणार आहे. सो स्टुडंट्स, आपलं जे शेड्यूल असणार आहे, तर आपण कशा वेने हा कोर्स कंडक्ट करणार, तर आपला जो पहिला पॉईंट आहे, दॅट इज ईच चॅप्टर विल डिवाइड इंटू स्मॉल पार्ट्स. आपण ज्यावेळेस कुठलाही चॅप्टर स्टार्ट करणार, तर त्या चॅप्टरला आपण छोट्या छोट्या पार्ट्समध्ये डिवाइड करणार. तो चॅप्टर छोटा जरी असेल तरी त्याला आपण 2 पार्टमध्ये डिवाइड करणार. जर एखादा मोठा चॅप्टर आहे, हॅलोजन डेरिव्हेटिव्ज आहे, अल्कोहोल, फेनॉल, इथार सारखे हे चॅप्टर्स आहेत, हे खूप मोठे चॅप्टर्स आहेत. यांना एका स्ट्रोकमध्ये कंडक्ट करणं डिफिकल्ट आहे, आणि जरी कंडक्ट केलं तर मोस्ट ऑफ द कन्सेप्ट्सवरचे MCQ सॉल्व्ह करायचे राहून जातात किंवा स्टुडंट्स खूप सारे जम्बलिंग करून टाकतात. तर यासाठी आपण करणार काय, तर प्रत्येक चॅप्टरला एका छोट्या पार्ट्समध्ये डिवाइड करून देणार आणि प्रत्येक पार्टवरती MCQ सॉल्व्ह करणार. प्रत्येक पार्टची थिअरी समजून घेणार. सो थिअरी ही MHT-CET पॉईंट ऑफ व्ह्यूने असणार. ती थिअरी समजून घेणार आणि त्यावरची असाइनमेंट सॉल्व्ह करणार. सोबतच लाईव्ह MCQ तुम्ही माझ्यासोबत सॉल्व्ह करणार आहात. असं जर स्टुडंट तुम्ही जर शेड्यूल फॉलो करतायत ना, 101% तुमच्या टेक्स्टबुकमधला एकही टॉपिक राहत नाही. प्रत्येक टॉपिक कव्हर केला जाईल याची गॅरंटी आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही प्रत्येक टॉपिकचा स्टडी करून पेपरला जाणार ना, 101% गॅरंटेड स्टुडंट्स एकही MCQ मिस होत नाही तिथे. 101% तुम्हाला संपूर्ण MCQ सॉल्व्ह करता येणार म्हणजे येणार. जो स्टुडंट्स डेडिकेटली अभ्यास करतोय, कंटिन्युअसली लेक्चर्सला फॉलो करतोय, दिलेल्या असाइनमेंट्स कंटिन्युअसली सॉल्व्ह करतोय, त्या स्टुडंट्सला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही म्हणजे नाही. दॅट इज माय गॅरंटी. सेकंड पॉईंट आहे स्टुडंट्स,
दॅट इज लेवल 1, लेवल 2 आणि लेवल 3 चे MCQs आपण सॉल्व्ह करणार. आता तुम्हाला असं वाटलं असेल की लेवल 1, लेवल 2 आणि लेवल 3 काय आहे? सर स्टुडंट, लेवल 1 म्हणजे आपण सोपे MCQ, इझी MCQs असणार आहे. लेवल 2 मध्ये थोडेसे मीडियम आणि लेवल 3 मध्ये अगदी हार्ड MCQ आपण सॉल्व्ह करणार आहोत. सो लेवल 1 आणि लेवल 2 तुम्हाला मी असाइनमेंटमध्ये प्रोव्हाइड करून देणार, जे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर लेवल 3 मी तुम्हाला लाईव्ह सॉल्व्ह करून देणार, जेणेकरून तुम्ही ते MCQs माझ्यासोबत सॉल्व्ह करू शकतात आणि लाईव्ह लेक्चर्सला तुम्ही माझ्यासोबत डाऊट शेअर करू शकतात. सो अशा वेळी आपण लेवल 1, लेवल 2 आणि लेवल 3 चे MCQ कंडक्ट करणार आहोत. स्टुडंट्स बघा, प्रत्येक टॉपिकवरचे MCQ आपण कव्हर करतोय. सो लेक्चरला कुठेही स्किप करायचं नाही किंवा लेक्चर मिस करू नका. टॉपिक मिस झाला तर त्यावरचा आलेला क्वेश्चन देखील तुमचा मिस होऊ शकतो. सो या गाईडलाईन्स फॉलो करा. आणि थर्ड असणार आहे दॅट इज इंटरेस्टिंग टॉपिक. मला माहिती आहे तुम्ही सर्व त्यासाठी इंटरेस्टेड असणार आहात. दॅट इज नथिंग बट अ क्विज. स्टुडंट्स, आपण क्विज देखील कंडक्ट करणार आहोत. ऑलरेडी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, क्विज देण्याचा तुम्हाला अनुभव देखील असणार आहे. सो आपण क्विज कंडक्ट करणार आहोत ईच अँड एव्हरी चॅप्टरवरती. बघा स्टुडंट, प्रत्येक चॅप्टरवरती आपण क्विज घेणार आहोत. आता क्विज कशासाठी घ्यायचं? तर फक्त कॉम्पिटिशनसाठी आपण क्विज नाही घेणार. तर आपण जे काही टॉपिक्स प्रिपेअर केले आहेत ते टॉपिक्स आपल्याला खरंच अप्लाय करता येतात का? आपल्याला एका पर्टिक्युलर टाइम स्लॉटमध्ये आपण खरंच एवढे MCQ सॉल्व्ह करू शकतो का? याचा रिअल डेमो आपण इथे घेणार, जेणेकरून तुम्हाला तेवढी प्रॅक्टिस होणार आहे आणि ॲक्च्युअल एक्झामला त्यातून तुम्हाला याची नक्कीच मदत होईल. सोबतच सांगायला नक्कीच आवडेल, आपण मल्टिपल क्विज कंडक्ट करणार आहोत स्टुडंट्स. म्हणजे ईच चॅप्टर तर कंडक्ट करणारच आहोत, यासोबतच म्हणजे काही लेसन्सचे आपण पार्ट करून घेणार. म्हणजे 4 लेसनचा एक ग्रुप झाला, त्यानंतर अजून 4 लेसनचा एक ग्रुप झाला. तो अशा ग्रुप वाईज देखील आपण क्विज तुमच्या कंडक्ट करून घेणार आहोत. सो जेणेकरून जेवढं जास्त बेटर प्रिपरेशन आपल्याला करता येईल तेवढं प्रिपरेशन आपण करणार आहोत. नेक्स्ट तुम्हाला सांगायला आवडेलच, आणि भरपूर स्टुडंट्सने ऑलरेडी टेलिग्राम चॅनलला जॉईन केलेला आहे. स्टुडंट्स, ज्याही स्टुडंट्सने अजून टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल सो त्यांना सांगायला नक्की आवडेल की स्टुडंट्स, तुम्ही नक्कीच टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलला जॉईन केल्याने मदत अशी होणार आहे की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचा डिस्क्रिप्शन किंवा तुम्हाला नोटिफिकेशन मला फास्ट प्रोव्हाइड करता येईल, जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर माझ्यासोबत कनेक्ट होऊ शकतात. त्यासोबतच तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती फ्री स्टडी मटेरियल देखील मला प्रोव्हाइड करून देता येईल. फ्री ऑनलाईन क्लासेस घेता येतील, ज्याच्या लिंक्स तुम्हाला प्रोव्हाइड करता येतील. यूट्यूब व्हिडिओचे जे अपडेट्स आहेत ते देखील मला तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती प्रोव्हाइड करता येतील. सो स्टुडंट्स, टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून दिली आहे. जस्ट एक क्लिक करून तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता. सोबतच मी तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर देखील प्रोव्हाइड करून दिला आहे. तुमचे जे काही डाऊट्स असतील ते तुम्ही मेसेज थ्रू मला व्हॉट्सअपवरती विचारू शकता. मी तुम्हाला नक्की हेल्प करेन. शक्यतो कॉल करू नका स्टुडंट्स, प्रत्येकाचा कॉल रिसीव्ह करणं शक्य होत नाही. सो तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला 101% मदत करणार. सोबतच मी तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामचा ID देखील दिला आहे, गुणवंत माली. तुम्ही इंस्टाग्रामला देखील माझ्यासोबत जॉईन होऊ शकता. अँड ॲट दी एंड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं सबस्क्रिप्शन माझ्यासाठी नक्कीच मोटिवेशन असणार आहे. आणि आय होप आपण हा क्रॅश कोर्स अगदी सक्सेसफुली रन करणार आहोत आणि यातून 101% बेटर रिझल्ट येणार म्हणजे येणार आहे. सो दिस इज ऑल अबाउट द टुडेज सेशन. आय होप तुमचे संपूर्ण डाऊट्स क्लिअर झाले असतील. जर तुमचे डाऊट्स काही बाकी असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती विचारू शकता. आणि लास्ट थिंग, आता हा कोर्स स्टार्ट कधी करणार, आपली केम बूस्टर बॅच स्टार्ट कधी होणार? सो स्टुडंट्स, येत्या 14 मेला 11 वाजता मॉर्निंगला 11 AM ला आपण आपला क्रॅश कोर्स स्टार्ट करणार आहोत. दॅट इज अ फर्स्ट व्हिडिओ तुम्हाला मॉर्निंग 11 AM ला अवेलेबल करून दिला जाईल 14 मेला. ओके, सो टिल गुड बाय. काळजी घ्या स्वतःची. थँक्यू व्हेरी मच. टाटा, बाय बाय.